मंगलमूर्ती मोरियाच्या जयघोषामध्ये निनादलेली तासगाव नगरी, गुलाल पेड्यांची उधळण आणि ढोलताशांचे लयबद्ध वादन अशा भक्तिमय वातावरणामध्ये तासगावचा ऐतिहासिक 244वा रथोत्सव सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये बुधवारी पार पडला. रथोत्सवातील भाविकांची गर्दी आणि उत्साह नजरेचे पारणे फेडणारा ठरलाय. पंचायतांचे पटवर्धन कुटुंब यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी पटवर्धन राजवाड्यातून सर्व मानकऱ्यांसह छबीना बाहेर पडला. श्री गणपती मंदिरातील 121 किलो वजनाची पंचधातूची श्रीची उत्सव मूर्ती पालखीतून मंदिराबाहेर रथापर्यंत आणण्यात आली. उत्सव मूर्ती रथामध्ये विराजमान झाल्यानंतर प्रथेप्रमाणे श्रीची आरती झाली. राष्ट्रगीत झाला आणि 1:30 रथ ओढण्यासाठी सुरुवात झाली. गणेश भक्त मोर्याचा गजर करीत दोरखंड हाती घेऊन रथ ओढत होते. गुलाल पेडे खोबऱ्यांच्या उधळणीमध्ये रथाचा परिसर न्याहून निघाला होता. केळीचे खुंट, नारळाची तोरणे, पताका, फुलांच्या माळा आदींनी रथ सजवण्यात आला. नागरिकांनी रथाच्या दुतर्फा रांगोळी काढून रथाचं स्वागत केलंय. गणेश भक्तांना ठिकठिकाणी प्रसादाचं वाटप केलं गेलंय. संपूर्ण रथयात्रेदरम्यान रथाभोवती मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रथेप्रमाणे श्री गणपती मंदिरापुढे असणाऱ्या श्री काशी विश्वेश्वराच्या मंदिरापर्यंत रथ ओढण्यात आला. श्री शंकर आणि गणपती या पिता पुत्रांची भेट झाली. श्रीची आरती झाली आणि रथाचा परतीचा प्रवास सुरू झाला. सायंकाळी 1:30 सुमारास गणपतीचं विसर्जन करण्यात आलंय. राजू थोरात, स्टार महाराष्ट्र न्यूज, तासगाव.